नमस्कार, परब किचन मध्ये खूप खूप स्वागत। तयारी बघून तुम्हाला वाटतंय ना आज काय आहे ते? तो जून महिना आहे आणि आमच्या घरामध्ये जून महिना म्हटलं की 4 खास गोष्टी असतात। पहिली गोष्ट म्हणजे जून महिन्यामध्ये 2018 साली आम्ही परब किचन हे चॅनल सुरुवात केली। त्याला आम्हाला बरोबर 3 वर्ष झाली। जून 2018 साली आम्ही आमचा पहिला व्हिडिओ परब किचन वर अपलोड केला। ही पहिली खास गोष्ट। दुसरी गोष्ट म्हणजे सोनम आणि सिद्धांचा वाढदिवस, तो असतो एकाच दिवशी 22 जूनला। त्यानंतर तिसरी खास गोष्ट म्हणजे माझा लग्नाचा वाढदिवस, तो असतो 24 जून। आणि त्याच्यानंतर ज्याचा शेवट गोड त्याचं सगळंच गोड म्हणजे 30 जूनला असतो तुमची लाडकी स्नेहा, तिचा वाढदिवस। म्हणून त्या आज खास अशा तयार झाल्यात। त्यांच्या वाढदिवसाचा केक त्यांनी स्वतःच बनवलाय, तो पण बिना गॅसचा, आणि त्याला मदत केली आमच्या सोनम आणि याने दुर्वांगने। आणि तो खास असा जो तुम्हाला फूल दिसतंय ना गुलाबाचं, ते बनवलं गेलंय कोणत्या बिस्किटने? पार्लेजी बिस्किट, जे दुर्वांग सकाळी सकाळी खातो आवडीने। हो, हा आहे ब्रेडचा केक आणि बिना घ्यायचा आहे। जी क्रीम सुद्धा बिना घ्यायचीच आहे आणि जी फुलं आहेत ती सुद्धा। आणि ह्याची जर रेसिपी हवी आहे तर तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा, तरच देईन मी ह्याची रेसिपी। आता चला करूया सेलिब्रेशनला। शेवटचा आज 30 जूनची तारीख आहे, म्हणजे आपला जून महिन्याचा एंड। त्याची सुरुवात स्नेहा वहिनींच्या बर्थडेच्या केक कटिंगने करूया। चला केक कटिंगला सुरुवात करूया। त्याच्या अगोदर सोनम, मम्मीला मुकुट घाल। हॅपी बर्थडे डिअर मम्मी। ताली बजाव, खाना खाया की नाही? अरे अरे काय चाललंय तू? ह्याला केक अजिबात आवडत त्याला नाही। खास गिफ्ट पाहिजे, ते म्हणजे त्याने मम्मीसाठी आणलेलं डेअरी मिल्क फ्रूट अँड नट। तो कधीपासून वाट बघतोय की मम्मी फक्त केक कट करेल। फक्त चाट। हा, आणि त्याला हे ही आमची टेस्टर आहे आणि ही सांगणार कसा केक झाला। तिला खूप कुठला छान आहे. केक आवडत नाही, फक्त रवा केक आवडतो, पण हा तिला आवडलाय। हा, मला मार्केट मधले केक नाही आवडत। जास्त आवडतं। खूप छान झालाय। आता हा तुमच्यासाठी नाही, हा नाही तर तुम्ही म्हणाल आमच्यासाठी। हा जे आमच्या कॅमेरा पकडून आहेत ना त्यांच्यासाठी। आता खास गिफ्ट दुर्वांग देणार आहे मम्मीला तिच्या बर्थडे साठी। हे माझ्या झिलाने आणलंय मला। झील यांचं खास झील हा ना रे। बोल ना रे मालवणी, त्यांना जरा ऐका नाही तुझी मालवणी। सकाळपासून म्हणतोय मम्मी कधी फोडायचं कधी फोडायचं, पण नंतर काकीला म्हणतो आम्ही सगळ्यांनी वाटून खाऊया। हा, तर आता दुड्डू फोड। दुड्डू फोडतो की मम्माला फोडू दे? मला फोडायला नाहीये दाखवू। दाखव दाखव। बघा त्याला त्याला फोडायला नाही येते। येत, आता मम्मी फोडून देणार। मम्मीला पण नाही येणार कारण ती पॅकिंग खूप आहे, आम्हाला कळशीची गरज लागणार। मला येणार मग माझं समोर शेवटी मी ट्राय करणार आहे हा। आणि जो विनर असेल तो अर्धी डेअरी मिल्क खाणार। त्याला एक्स्ट्रा एक पीस। आता मीच त्याला फोडून दाखवते तुम्हाला, कारण सगळ्यांनी थोडं थोडं फोडून याला लूज केलेलं आहे, त्यामुळे माझं काम हलकं केलं बघा। तिच्या पदरामध्ये एक पीस एक्स्ट्रा। बघा एवढं सोपं होतं। आता टुटूच भरवणार हा, कारण तोच वाट बघतोय याची। तसं नाही तोडायचं कसं पण। मम्मीला बरं हा, बोल हॅपी बर्थडे मम्मी। अरे आम्हाला चॉकलेट आवडतो, केक नाही हा, म्हणून तो मगाशी केक खायला नाकूर नाकूर करत होता। आता बोल हॅपी बर्थडे मम्मी बोल। अरे कोणी ऐकलं? कोणाला ऐकायला आलं नाही ना? अरे माझा राम खूप लाजतो। आजकाल काय झालंय, सगळ्या मुलांची ऑनलाईन शाळा, त्यामुळे मुलं दिसत नाही दिसत, त्यामुळे हा आम्ही काय पुन्हा आजकाल मुलांची शाळा ऑनलाईन असते आणि मुलं टीचरला दिसत नाही किंवा टीचर मुलांना दिसत नाही, त्यासाठी आम्ही हा मागवलाय वेबकॅम। आणि तो आता जस्ट आम्ही केक कापायच्या आधीच आला 5 मिनिटापूर्वी, म्हणजे हा माझ्याकडनं माझ्या मुलीला गिफ्ट। माझ्या बर्थडेला मला हवाय पण मीच तिला देते गिफ्ट। परब किचन मधून आम्ही जे युट्यूब चॅनल चालवतो त्याच्यामधून आम्हाला थोडीफार कमाई होते, त्याच्यातूनच त्यांनी हा वेबकॅम घेतला आपल्या मुलीसाठी। माझा छोट्या नानूनीने पण छोटा सोन्याचा घोडा दिलाय, नंतर मोठा झाल्यावर मोठा पिन देणार आहे। सोन्याचा पिन।
आम्ही गेल्याच वर्षी लॉकडाऊन मध्ये परब किचनचे मसाले विकायला सुरुवात केली. त्याला एवढा उत्तम प्रतिसाद आला. आम्ही त्यातले थोडे बहुत रिव्ह्यूज फेसबुक आणि परब किचनवर टाकले, ते तुम्ही पाहू शकता. ज्यांना ज्यांना आम्ही मसाला दिला त्यांना सगळ्यांना आमचे मसाले आवडले. परब किचन ते हे आहेत आमचे मालवणी मसाले. ह्यांच्याबद्दलचे जे रिव्ह्यूज आम्हाला मिळाले ते आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की वाचून दाखवू. आणि तुमचे काही प्रश्न उत्तर असतील ना तर महिन्यातून एकदा आम्ही प्रयत्न करू की लाईव्ह यायचा किंवा 10 मिनिटाचा व्हिडिओ रेकॉर्ड करून त्याच्यात तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा. पण ह्या सगळ्यांमध्ये मला परब किचनचे जे व्ह्युअर्स आहेत आणि ज्यांनी आमच्याकडून मसाला मागवला आणि ज्यांनी नाही मागवला त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही ज्या कमेंट मध्ये आपलेपणा दाखवता आणि वाटतं मी एकटी बडबड नाही करत आहे, तुमच्याशीच बोलते आहे, ते खूप मला पण आवडतं. आणि असाच आमच्या चॅनलला प्रतिसाद देत राहा आणि परब किचन पाहत राहा, हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा.